ठीक आहे. आजचा प्रोग्राम आहे आपला ॲनाग्रामचा. ॲनाग्राम म्हणजे काय असते? वन स्ट्रिंग इज अ ॲनाग्राम ऑफ अनदर इफ द सेकंड इज सिम्पली रिअरेंजमेंट ऑफ द फर्स्ट. राईट, मीन्स जे पण फर्स्ट वर्ड राहील त्याचं काही अल्फाबेट्स चेंज करून, म्हणजे त्यांचे लोकेशन चेंज करून जे सेकंड वर्ड बनत असते त्याला ॲनाग्राम असं म्हणतात. ठीक आहे, म्हणजे हर्ट आणि अर्थ जशा प्रकारे आहे, यांना ह्या स्ट्रिंग्सला आपण ॲनाग्राम म्हणू. म्हणजे आपण आपल्या याच्यात चेक करणार आहे की बा जे फर्स्ट स्ट्रिंग आहे त्याचे जे अल्फाबेट्स आहे ते सेम ॲज अ सेकंड याच्यात आहेत का. ठीक आहे, रिअरेंजमेंट असेल त्यांच्या अल्फाबेटचे ते कुठेही राहू शकते, कोणत्याही ठिकाणी. ठीक आहे, अशा प्रकारचे जे वर्ड्स राहील त्याला ॲनाग्राम म्हणू. त्यामध्ये काय, टेक टू स्ट्रिंग ॲज अ इनपुट सच ABCD अँड DCBA अँड चेक फॉर ॲनाग्राम्स. द टू स्ट्रिंग्स आर ॲनाग्राम ऑर नॉट. मीन्स पहिले दोन स्ट्रिंग घ्यायचे, जसे ABCD आणि DCBA अशा प्रकारचं घेतलं आणि ते दोन स्ट्रिंग चेक करायचे की तो ॲनाग्राम आहे का नाही आहे. राईट, आपण नेहमीसारखं आपलं फंक्शन एक ॲनाग्राम. राईट, ह्यामध्ये ॲनाग्रामला आपण एकदा फंक्शन कॉल करून टाकू म्हणजे जे रन होईल तो. ठीक आहे, आणि नेहमीचा प्रकारे आपल्याला जर रीड करायचं आहे त्याच्यासाठी आपल्याला एक व्हेरिएबल रीड. ठीक आहे, आणि त्यामध्ये रिक्वायर्ड रीड लाईन सिंक्रोनस. राईट, मीन्स जे पण आपण रीडिंग घेणार आहे ते सगळे याच्यात थ्रू आपल्याला रीड करू शकू. ठीक आहे, आणि त्यामध्ये आपल्याला तर दोन स्ट्रिंग लागणार आहे. त्यासाठी आपण console.log एंटर फर्स्ट स्ट्रिंग. राईट, ज्याच्यामध्ये तुम्हाला फर्स्ट स्ट्रिंग भेटेल एक व्हेरिएबल s1 घेतो इज इक्वल टू रीड डॉट क्वेश्चन इंट. नाही, क्वेश्चनच फक्त, कारण की आपल्याला क्वेश्चन इंट कायच्यासाठी घेतले असते की पर्टिक्युलर नंबरच पाहिजे असेल तर आपण क्वेश्चन इंट किंवा क्वेश्चन फ्लोट वगैरे घेतले असते. इथं आपल्याला आणि त्यानंतर आपल्याला सेकंड स्ट्रिंगसाठी सेम एंटर फर्स्ट झालं, सेकंड स्ट्रिंग S2. राईट, याच्यामध्ये काय होईल, तो सेकंड स्ट्रिंग जे पण एंटर करू ते आपल्याला राईट सेकंड स्ट्रिंग S2 मध्ये सेव्ह करून घेऊ. अशा प्रकारचं आपल्याला फर्स्ट आणि सेकंड स्ट्रिंग भेटलं. तशाच प्रकारे अजून यांच्या दोघांची लेंथही चेक करून घेऊ एकदा. लेंथ लेन 1 घेतो, म्हणजे ज्याच्यामध्ये फर्स्ट वाल्याची लेंथ स्टोअर झाली पाहिजे. राईट, एस डॉट लेन, आणि व्हेरिएबल लेंथ 2 घेतो ज्यामध्ये सेकंड व्हेरिएबलची लेंथ स्टोअर झाली पाहिजे. राईट, आणि हे झाले आपले त्यांचे लेंथ. फर्स्ट त्यांचे हे चेक करून घ्यायचं की ते दोघांची लेंथ सारखी आहे का, कारण की तुम्ही जे पण स्ट्रिंग्स घेत आहे ते सेम लेंथचे असले पाहिजे ना. आपल्याला काय फक्त त्यांची रिअरेंजमेंट करता आहे त्यांच्या लोकेशन्सला, बाकी तर सगळं सारखंच असलं पाहिजे. राईट, त्यासाठी मग इफ लेन 1 इज इक्वल टू लेन 2. राईट, अशा प्रकारे हा स्ट्रिंग 1 स्ट्रिंग 2 सारखे आहे का बघू. मग जर नसेल तर का म्हणून एल्स console.log length is not equal, length is not. राईट, दोघांची लेंथ सारखी नाही बा. आणि एक व्हेरिएबलही घेऊन घेऊ ज्याच्यामध्ये आपण व्हेरिएबल रिझल्ट म्हणून, ज्यामध्ये आपलं जे पण स्ट्रिंग्स आपण चेक करणार आहे त्यामध्ये चेक करू की बा हा पर्टिक्युलर स्ट्रिंग हा ॲनाग्राम आहे का नाही आहे. राईट, फर्स्ट रिझल्ट त्याचं फॉल्स घेऊन घेऊ. मग त्याच्यामध्ये काय होईल, जर ॲनाग्राम स्ट्रिंग भेटत असेल तर त्याला आपण पर्टिक्युलर जे पण स्ट्रिंग आहे ते आपण ॲनाग्राम आहे म्हणून सांगू, म्हणजे याचं रिझल्ट
ट्रू करून टाकू आणि 2 अरे पण घेऊन घेऊ, कारण की लेंथची वर्ड बाय वर्ड आपण चेक नाही करू शकत, राईट. त्यासाठी अरे ऑफ ए इक्वल टू ॲरे 1 राहील आपला, आणि जो सेकंडवाला राहील ॲरे 2 इज इक्वल टू सेकंड अरे, राईट. मीन्स एकदा यांच्या दोघांची जर लेंथ सारखी आहे म्हणजे हा दोन्ही सारख्या लेंथचे वर्ड्स आहे, राईट. आणि फर्स्ट काय करू आपण, जे पण स्ट्रिंग देऊन आहे त्यांना अरेमध्ये कन्वर्ट करून घेऊ. त्यासाठी अरे 1 इक्वल टू s1 डॉट स्प्लिट सिम्पली स्प्लिट वर्ड बाय ना, अशा प्रकारे करून घेऊ. आणि तशाच प्रकारे सेकंडवाला जो राहील त्याच्यातही तशाच प्रकारे टू स्प्लिट, राईट. याच्यानं काय होईल, जे पण प्रत्येक वर्ड आहे ते एक एक याच्यानं आपल्या वर्डमध्ये आपल्या जे वर्ड आहे ते अरेमध्ये कन्वर्ट होऊन जाईल, ठीक आहे. आणि मग तुम्ही काय करू शकता, एकदा अरेमध्ये झालं, अरेमध्ये गेल्यावर तुम्ही काय फक्त एक अरे 1 डॉट सॉर्ट करा, राईट. आणि अरे 2 डॉट सॉर्ट, म्हणजे तुम्हाला जे अल्फाबेट्स आहे ते एक सॉर्टिंग ऑर्डरमध्ये भेटून जाते, राईट. 1 1 1 2 जे पण राहणार आहे ते ए बी सी डी इक्वल टू, आणि इथं मग एक फॉरची कंडिशन लावून दिली आहे, त्यामध्ये काय व्हेरिएबल आय इज इक्वल टू 0, राईट. आय इज लेस दॅन लेन 1 आय प्लस प्लस, राईट. आणि याच्यात फर्स्टमध्ये काय चेक करू, जो अरे 1 आहे, अरे 1 ऑफ आय इक्वल टू अरे 2 ऑफ आय, राईट. जे पण याचे अरे सॉर्टेड अरे झाले ना, सॉर्टेड अरेमध्ये जे पण अरे देऊन आहे ते सॉर्ट होऊन राहील. आणि जे पण ते अरे आहे त्यामधून आपण काय फर्स्ट लेटर सेम आहे का ते बघू, तर आय पाहिजे, राईट. फर्स्ट लेटर सेम आहे का, मग जेव्हा सेकंड टाईम येईल तर सेकंड वर्ड सारखे आहे का, थर्ड टाईम येईल तेव्हा थर्ड वर्ड सारखे आहे का, राईट. अशा प्रकारचा सगळ्या वेळी चेक करत जाईल आणि आपल्याला रिझल्ट जनरेट करून, रिझल्ट इज इक्वल टू ट्रू, ठीक आहे. जेवढ्या टाईमला होणार आहे ह्या तेवढ्या टाईमला हा ट्रू करत आला पाहिजे. अदरवाईज एल्समध्ये जर कोणतेही वर्ड यांचे सारखे नसेल तर तेव्हा काय होईल, अरे रिझल्ट ऑफ फॉल्स सेट करायचं इथं, आणि इथून ब्रेक, ठीक आहे. ब्रेकनं काय होईल, जे पण इथं म्हणजे ते मॅच नाही होणार आहे, कोणते जे मॅच नाही झालेले स्ट्रिंग आहे तर ऑटोमॅटिकली ब्रेकनं फॉर लूपच्या बाहेर फेकून देईल तो, ठीक आहे. अशा प्रकारे इथं काय होईल, आपल्याला एक म्हणजे इथूनच समजून पडेल की जेवढे अल्फाबेट्स आहे ते काही अल्फाबेट्स त्यांचे सारखे आहे नाही, ठीक आहे. मग जे पण आता लास्टले आला तर लास्टले काय आपण चेक करू की बा, जर हा रिझल्टमधून बाहेर आला मग ते रिझल्ट चेक करू की बा हां पर्टिक्युलर जे पण स्ट्रिंग आहे ते ट्रू आहे की फॉल्स आहे, राईट. कन्सोल डॉट लॉग जर ट्रू होत असेल, हे सगळे प्रत्येक जेव्हा चेक करता येतं हा ट्रूच होत असेल तर हा काय राहील, आपला ॲनाग्राम राहील. आणि कोणते वर्ड सारखे नसले आणि तो याच्या बाहेर चालला तर काय राहणार आहे, नॉट ॲनाग्राम, राईट. कन्सोल डॉट लॉग स्ट्रिंग्स आर ॲनाग्राम, राईट. एल्समध्ये स्ट्रिंग्स आर नॉट ॲनाग्राम, राईट. यालाच एकदा चेक करून घेऊ आपण, नोड टेस्ट, राईट. ABCD CDBA, राईट. स्ट्रिंग्स आर ॲनाग्राम. अशाच प्रकारचे अर्थ, राईट. स्ट्रिंग्स आर ॲनाग्राम. असंच काही दुसरे स्ट्रिंग देऊ सेम लेंथ असलेल्या, ललित शुभम, ठीक आहे शुभच टाकतो, शुभमचं 5 अक्षरी बट ते सारखे नाही आहे, राईट. 1 2 3
3 to 1. राईट, स्ट्रिंग्स आर ॲनाग्राम. समजलं हे? हॅलो. याच्यात काय करतं आपण, जो मराठीत जसं आहे आपण चमचं हं. नमन, हां, अक्षर जसे आहे तशा प्रकारचं आहे म्हणतो. हे दोन स्ट्रिंग जो घेऊन राहिले, हं, त्याचा आपण चेक करताय की दोन स्ट्रिंगचे जे अल्फाबेट्स आहे ते अल्फाबेट सारखे राहणार आहे, फक्त त्यांचे अरेंजमेंट वेगवेगळे ठिकाण राहणार आहे अल्फाबेटचे. ठीक आहे. त्याच्यामध्ये इथं काय केलं, फर्स्ट दोन स्ट्रिंग घेतले. एक रिझल्ट यासाठी घेतले की फर्स्ट हे जे पण चेक करत आहे ते एका ठिकाणी पहिले स्टोअर करूत ना आपण. तर जर हे पहिले फॉल्स म्हणून घेतलं तर हे सगळ्या गोष्टी मॅच होत गेल्या तर तो काय केलं, त्याला ट्रू करेल. अदरवाईज फॉल्स करून त्याचं बाहेर फेकून देईल. आणि त्याच्यामुळे मग आपण लास्टला चेक केलं की बस जर तो ह्या लूपच्या बाहेर आला तर तो आपण काय करणार, तो स्ट्रिंग नॉट ॲनाग्राम म्हणून हे करणार. कारण की जो पण इफमध्ये काय होतं, इथं ट्रू असेल तर हा ट्रू शो करेल, अदरवाईज फॉल्सवाला शो करेल. ठीक आहे. आणि इथं फर्स्टमध्ये चेक करता की जर आपण लेंथही जर एक मोठे टाकले, ठीक आहे, म्हणजे एक एस टाकला, अरे पण ते लेंथवरूनच समजून जाते की आपल्याला, राईट, लेंथ ऑर नॉट इक्वल आणि स्ट्रिंग्स आर नॉट ॲनाग्राम. राईट. जर लेंथ सारखे असेल तरच तो अंदर येईल. आणि ते आपण स्टार्टिंगलाच म्हणत आहे ना, त्यांचे वर्डिंग सारखे असणार आहे, फक्त वर्ड सारखे असणार आहे, फक्त त्यांची अरेंजमेंट वेगवेगळ्या ठिकाणी असणार आहे फर्स्टपेक्षा. ते मगाशी ललित आणि शुभमचं शुभ केलं होतं, पण मग तिथे तर ॲनाग्राम दाखवलं होतं की काय दाखवलं होतं आउटपुटमध्ये? नॉट ॲनाग्राम. ललित शुभ म्हणजे पाच पाच अक्षरी घेतलं फक्त. राईट. पण त्याच्यातले लेटर्स तर सेम नव्हते ना. हां. पण त्यामध्ये लेटर्स तर सेम नव्हते ना, अल्फाबेट अलग अलग होते ना. हो, पण नॉट ॲनाग्राम देत आहे ना, जे सेम आहे. आता हर्ट अर्थ सेम आहे तर स्ट्रिंग्स आर ॲनाग्राम. हां, ए बी सी डी सी डी बी ए घेतलं, हां, स्ट्रिंग्स आर मग ॲनाग्राम. त्याच्या मग त्याचं आउटपुट नॉट ॲनाग्रामच होतं ना. हां, नॉट ॲनाग्राम पाय नाही तर आलंच ना, स्ट्रिंग्स ऑर नॉट ॲनाग्राम. नाही तेच. ठीक आहे, मग पाहू उद्या. अजून एक दोन दिवस असेच काही प्रोग्राम करून नंतर एखादी प्रोजेक्ट चालू करून देऊ. ठीक आहे, ग्रुपमध्ये तसं मेसेज टाकून देतो. आता हो प्रोजेक्ट चालू हो करू, सर. बस सगळे सिरियसली जॉईन करा. ठीक आहे. आणि हा प्रोग्राम टाकून द्या हां, ठीक ग्रुप. आहे. ओके, ठीक आहे, टाकून देऊ. थँक्यू मग जॉईन. बाय बाय.